शुक्रवारी सायंकाळी दरम्यान महागाव पुसदमध्ये पुन्हा गारपिटीचा तडाखा आणि अवकाळी पावसामुळे शेती पिकासह घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। शुक्रवारी सायंकाळी दरम्यान यवतमाळ, पुसद, महागाव येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली। दरम्यान वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने काळी दौलत येथील वसंता परसराम आढाव यांच्या पोल्ट्री फार्म मधील कोंबड्या, पक्षी मृत्युमुखी झाल्याने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले। यावेळी पक्ष्यांचे मृत्यू पडलेले थवे आढळून आले। तर इजारा येथे निर्मला सुभाष धावस या 45 वर्ष महिलेवर घरावरील छप्पर उडून गेल्याने गोटा अंगावर पडून जखमी झाल्याची घटना सायंकाळी दरम्यान घडली।